त्याचं वाईन नाव त्याचं वाईन महाराष्ट्र चॅम्पियन वाईन्स आहे आणि टायमिंग एक बघा या बॉक्सरच्या डोळ्यातलं पाणी फिरणार मागे सरकून घ्या साईड नावा घरी कमी करून घ्या कार्यक्रम करावा एक बघा या बॉक्सरचा आणि त्यात पेट्रोल असणार तरी पण पळणारी गाडी आहे मागे सरकून घ्या सारी काम वेग बघा या गौराचा ज्या गतीने गेले त्याच गतीने परत येणार नाव त्याचं महाराष्ट्र चॅम्पियन गौरा नाव त्याचं महाराष्ट्र चॅम्पियन गौरा बरं का वेग बघा या श्वानासन मालकाचा आणि सहकार्यांचा बाणूचा वेग बघा त्या बाणूचा ज्या गतीने गेले त्याच गतीने परत येणार आणि ज्या गतीने गेली त्याच गतीने परत आली बघा नाव तुझं टायमिंग